सबस्क्राईब करा माधुरीज किचनला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन रेसिपीज पाहता येतील। नमस्कार मैत्रिणींनो, माधुरी किचनमध्ये आज मी तुम्हाला दाखवते। मी हे भाज्या वगैरे हे करायचं गणेश कंपनीचं मागवलेलं आहे ऑनलाइन। तर मी आता यामध्ये काय काय मिळतं हे मी तुम्हाला दाखवते। काय हे बघा, हे आलेलं आहे, हे बघा। कलर पण बघा किती छान आहे। कलर बघून मला ऑनलाइन जेव्हा मी बघितलं तर मला कलर बघून खूप पसंत आला, म्हणून मी मागितलेला। आता बघूया यामध्ये काय काय आलेलं आहे आपल्याला। हे आहे एक, हे जाळ करण्यासाठी आलेलं आहे आणि हे थोडं बारीक करण्यासाठी आलेलं आहे आणि हे आपलं चीज वगैरे खिसण्यासाठी आहे आणि साल वगैरे काढायचे, काकडीचे साल, बटाटे साल काढण्यासाठी हे आलेलं आहे यामध्ये। आणि अजून काय आलेलं आहे बघूया। यामध्ये आलेलं आहे हे खालचा ट्रे आहे, हे असं बारीक खिसायसाठी आलेलं आहे आणि थोडं मीडियम खिसायसाठी आलेलं आहे। आणि हे मला वाटतं हे असं चौकोनी थोडेसे लांब आपले बटाट्याचे वगैरे असे लांब काप करण्यासाठी आलेलं आहे। तर हे काय मोठे मोठे वगैरे करण्यासाठी आलेलं आहे वाटतं। आणि हे बघा, हे पण आलेलं आहे आपल्याला, हे आपले बटाटे वेपर्स करण्यासाठी, केळीचे वेपर्स करण्यासाठी हे मिळालेलं आहे। आणि हे एकदम पतले बारीक खिस करण्यासाठी आलेलं आहे। आणि हे पण काय खिसायसाठीच आहे, हे थोडंसं असं चकलीसारखं आहे, हे चकलीचं आकाराचं येईल हे। आणि हे पण आहे, हे जरा थोडं मोठे येईल, बटाटे खिसायचं दिसतंय। आणि हे काय माहिती मैत्रिणींनो, याला असा बटाटा लावायचा आणि खिसायचं, टमाटर लावायचं आणि खिसायचं, जेणेकरून आपल्या हाताला वगैरे लागणार नाही, त्यासाठी हे दिलेलं आहे। तर हे मी बोलवलेलं आहे ऑनलाईन, गणेश कंपनीचं बोलवलेलं आहे। याची हे की मला बघता क्षणी मला आवडलं यासाठी की याचा रंग मला खूप आवडतो, हा माझा मनपसंत रंग आहे, म्हणून मी याला मागवलेलं आहे। दुसरं पण बघितलं होतं मी, पण तो मला काही आवडला नव्हता। याचा रंगच मला खूप आवडलेला आहे, हा रंग मला खूप आवडतो, म्हणून मी या रंगाचंच घेतलेलं आहे। तर आता आपण हे घेतलेलं आहे, आणलेलं आहे, बोलवलेलं आहे। आता यातून काय काय करायचं ते मी दाखवणारच आहे आपल्या किचनमध्ये। तर मी आता बोलवलेलं आहे हे, तर आता बघूया यामध्ये आपण काय काय करू शकतो, काय काय बनवू शकतो यातले मी काय। आणि मला वाटतं हे जे मोठे मोठे ना, किंवा कांदा वगैरे चिरण्यासाठी एखाद्या वेळेस असावा, मला वाटतं। हां, कांदा वगैरे आपण ना चिरतो ना, त्यासाठी हे असावं बहुतेक, किंवा कारण याला ना असे मोठे मोठे हे दिलेले आहे। तर आपल्या सुरीला वगैरे कसे असतात, तर बहुतेक हे कांदा चिरण्यासाठीच असावं। बघा, लाईक करा, शेअर करा, आणि मी घेतलेली वस्तू तुम्हाला पसंत पडते का, आणि तुम्ही पण घ्या माझं बघून। जर तुमच्याकडे असलं तर नाही, पण नसलं तर तुम्ही घेऊ शकता। याची लिंक आम्ही तुम्हाला खाली देणारच आहे की आम्ही कुठून मागवलेलं आहे। तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे बघून, ह्या लिंकमध्ये बघून तुम्ही मागवू शकता। याचे मी व्ह्यू पण बघितलेले आहे, चांगले होते म्हणून मी हे घेतलेलं आहे। आणि विशेष म्हणजे मला एकच यात खूप आवडलेलं आहे की मला कलर खूप आवडलेला आहे, याचा खूप सुंदर कलर आहे हा, यासाठी मी मागवलेलं आहे। तुम्ही पण मागवा। चला आता आपण बघूया हे कसं वापरायचं म्हणून। आता हे खालचा ट्रे आहे, ह्या ट्रेमध्ये आपण जे काही चिरणार वगैरे ते यात जमा होणार आहे, त्या ट्रेमध्ये हे होईल। आता आपण याला कसं लावायचं, तर हे आपण असं ठेवून घ्यायचं, याला पॅक करायचं आहे। बसवल्यानंतर आपल्याला जे आपल्याला हवं, जे आपल्याला हे करायचं असेल ते यामध्ये असं ठेवायचं आहे, याचं पॅक करायचं आहे। हे प्रत्येक हे जो चौकोन दिसतो ना तुम्हाला, हे जे आहे ना, हे प्रत्येक हे तेच राहणार आहे। आणि हे जो मधला भाग आहे ना, हा प्रत्येक वेळेला बदली होणार आहे। तर आम्ही आता हे लावलेलं आहे। यामध्ये आपण कुठला वापरणार आहे, हा एक वापरणार आहे, हा दुसरा वापरणार आहे, त्यामध्येच हा तिसरा वापरणार आहे, हा चौथा त्यातच वापरायचा आहे, पाचवा त्यातच वापरायचा आहे, आणि हा सहावा। म्हणजे हे जे प्लेट लावली ना की यात आपल्याला 6 प्रकारचे करता येणार आहे। आणि ही दुसरी प्लेट आहे, ही ती काढल्यानंतर ही लावायची, त्यात फिक्स करायची, आणि ही तिसरे, असे 3 आपल्याला करता येणार आहे। हे 3 आपण बसवू शकतो यामध्ये आपल्याला 6 मिळणार आहे। आणि हे वेगळे वेगळे आहे, आणि हे तर आपलं चीज वगैरे खिसायसाठी, साल काढण्यासाठी आहे, आणि हे
वरनं असे पकडून हे करण्यासाठी. आणि आता हे आपण दुसरी साईज घेतलेली आहे, प्लेट घेतलेली आहे. तर आता तुम्हाला बटाट्यांचं वगैरे फ्रेंच राईस वगैरे करायचे असले तर ती मागच्या साईडला, आता समजा तुम्हाला ते करायचं असेल तर ही तुम्हाला मागे ठेवायची. नंतर तुम्हाला याने काही करायचं असेल तर प्लेट तुम्हाला फिरवायची आहे. कारण का तुम्हाला इथेच घ्यायचं आहे हे, कारण हा दाबल्यानंतर हे इथे बटाटा वगैरे ठेवल्यानंतर असा दाब देणार आपण, त्यावेळेला ते खाली इथे येणार. त्यामुळे तुम्हाला हे प्रत्येक वेळेला बदलून घ्यायचं आहे. समजलं मैत्रिणींनो? हे तुम्हाला आता तुम्हाला बटाट्याचं करायचं तर इथे घ्यावं लागेल. थोडे बारीक करायचे तर तुम्हाला ही प्लेट फिरवून घ्यायची आहे. हे जे ब्लेड आहे ना, हे ब्लेड तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे. जर जाड करायचं असेल तर ब्लेड तुम्हाला इथे लावायचं आहे आणि बारीक करायचं असेल तर ब्लेड परत फिरून इथेच घ्यायचं आहे. म्हणजे एक प्रकारचं सांगायचं झालं तर ही प्रत्येक वेळेला तुम्हाला काय करायचं, जे करायचं असेल ते तुम्हाला इथे घ्यायचं आहे. इथे जे घेणार तेच तुम्हाला खाली ह्यामध्ये ट्रेमध्ये जमा होणार. तर असं प्रकारे मी सांगितलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. जोपर्यंत तुम्ही घंटी वाजवणार नाही तोपर्यंत माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजणार नाही. घंटीचं बेल जरूर दाबा. जसं आपण मंदिरात जाताना घंटी वाजवता तसं माझ्या चॅनलवाल्याला घंटी वाजवा. नंतर तुम्हाला लगेच माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.